आम्ही हांगासर तर रायल्या बाबा भयणीनो आमच्या मनांत दोन गूट दिश्टी पडटात वो आमी आमच्या मनान दवरता. एक जी बरोबायच्या दिसा आमी समोर उमता ती जावन आसा अनुसिया सायबिणीची बरो. बाबाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सम्यास जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचा मोग आणि पवित्र आत्म्याचो एकूण तुमचे सवे आसूं. उलासता सगळो संवसार आणि स्वर्गीच्या सोलनालबा निरोतोरी गायतात तुझे मुखार. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगाता त्याच जेजूताय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्वोद वेदार बापा सर्वदोनांनी वैभव तुका सासनाच्या सासना.
गाड़ी है